नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये आज आपण घरीच तिळगुळ बनवणार आहोत। तर लवकरच आता संक्रांत येत आहे आणि थंडी पण सुरू आहे, तर चला मग आपण संक्रांतीसाठी थंडीसाठी तिळगुळ बनवूया। तर बघा, खूप सोपे आहे ती तिळगुळ बनवायला। याकरता मी अर्धी वाटी हावरी घेतलेली आहे। तर बघा, ही अशी गावरान हावरी आहे, हिला मी स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे। यामध्ये छोटे छोटे खडे असतात, ते काढून घ्यायचे आहेत। आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि एक वाटी मी गूळ घेतला आहे, म्हणजे हावरी आणि शेंगदाण्याचा दुप्पट गूळ घ्यायचा आहे। थोडंसं साजूक तूप घेतलं आहे। तर सर्वात प्रथम आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती ही हावरी एक 3-4 मिनिट खरपूस भाजून घ्यायची आहे। हावरी भाजताना खोलगट भांडं घ्यायचं, नाही तर मग भाजताना ती बाहेर उडल्या जाते कढईच्या। तर त्यामुळं खोलगट भांड्यात तिला हळूवार आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे। तर बघा, आपली हावरी भाजत आहे, अशी चटचट आवाज येतो आहे आणि उडत आहे वरती। हलकीशी गोल्डन झाली की लगेच आपल्याला काढून घ्यायची आहे। तर बघा, आता आपण हे भाजलेले शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेऊया। जास्त पण बारीक नाही करायचे। तर अशा प्रकारे मी याला असे रवाळ बारीक करून घेतलेत। त्यानंतर आपली हावरी आता थंड झाली, याला पांढरे तीळ पण म्हणतात बघा। तर हिला पण आपण आता बारीक करून घेऊया। हिला पण जास्त अशी भुकटी नाही बनवायची, रवाळच वाटून घ्यायची आहे बघा। आता या शेंगदाण्याच्या कुटामध्येच मी हा हावरीचा कूट काढलेला आहे। आता काही हावरी मी भाजून घेतलेली आहे पुन्हा, आणि ती बाउलमध्ये ठेवली आपण ह्या वड्या बनवणार आहोत त्याला वरणं लावण्याकरता। तर पोळीपाटाला बघा, मी साजूक तूप लावून घेतलं आहे, कारण आपल्याला नंतर वेळ मिळत नाही, त्यामुळं आधीच आपल्याला ही तयारी करून ठेवायची आहे। तूप लावले, लाटण्याला पण आपण तूप लावून घेऊया। तर अशा प्रकारे साईडला ठेवून देऊया। आता आपण कढईमध्ये एक चमचा मी साजूक तूप घातलं आहे आणि यामध्ये हा गूळ घालूया। तर गूळ मी बारीक सुरीनं कट करून घेतला आहे पटकन पाक तयार होण्याकरता। जर खडे असले गुळामध्ये तर पाक तयार व्हायला वेळ लागतो, आणि असा बारीक कापून घेतला तर पटकन पाक तयार होतो। तुपामुळं काय होतं, आपण जी ही तिळाची वडी बनवतो किंवा तिळगुळ बनवतो याला छान अशी चकाकी येते, टेस्ट पण येते। त्यामुळं थोडंसं पाकामध्ये तूप घालायचं सुरुवातीला। आता बघा, आपला गूळ पूर्णपणे असा वितळला आहे, आपण चेक करून पाहूया। तर मी प्लेटमध्ये थोडं पाणी घेतलं आहे, पाक झाला की नाही अशा प्रकारे चेक करायचं आहे। तर बघा, याची गुठळी तर बनत आहे, परंतु कडक गुठळी बनली पाहिजे, तशी नाही बनत बघा। असं ओढलं का ही लांबत आहे। आणखीन 1-2 मिनिट आपण याला शिजवून घेऊया या पाकाला। तर बघा, आता आपल्या पाकाला असा फेस यायला लागला आहे आणि थोडा दाटसर पण झाला आहे, पुन्हा टेस्ट करून पाहूया। गॅस आपल्याला लो ठेवायचा आहे, थोडासा थंड झाला की मग आपण याची गुठळी बनवून पाहूया। तर बघा, एकदम अशी कडक गुठळी बनत आहे, लगेच हाताला जाणवतं बघा। आणि अशी प्लेटमध्ये टाकली की आवाज येतो असा प्लेटचा आणि या गुठळीचा असा, आणि कडक झालेली आहे म्हणजे पाक रेडी आहे बघा। आता आपण हे बारीक केलेले तीळ आणि शेंगदाणे याचा कूट यामध्ये घातलेला आहे आणि याला व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया। तर गॅस मी लो ठेवलेला आहे। आता आपण हे मिक्स झालं की गॅस लगेच बंद करणार आहोत। स्टीलची कढई आहे, भरपूर तापल्या पण जाते, त्यामुळं लो गॅस करायचा आहे बघा। आता आपल्या मिश्रणाचा गोळा बनत आहे, मी गॅस बंद केलेला आहे, व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया। आता या पुढची जी क्रिया आहे ती आपल्याला अगदी भरभर करायची आहे, त्यामुळं आपण आधीच पोळीपाटाला तूप पण लावून ठेवलेलं आहे। आता हे गरमागरम मिश्रण आपल्याला पोळीपाटावर काढून घ्यायचं आहे। तर त्याआधी बघा, मी वाटीमध्ये जे तीळ भाजून घेतले होते दुसरे, ते घातलेले आहेत। म्हणजे ज्यावेळेस आपण तिळाच्या वड्या कापतो त्यावेळेस तीळ छान या वडीला खालणं वरणाशे चिटकले जातात आणि छान दिसतात आपल्या वड्या। तर यावरती मी हे गरमागरम मिश्रण काढून घेतलेलं आहे, गरम आहे बघा हे। आणि जर उलटण्याला चिटकलेलं आहे ते पण आपण चमच्याने असं खरडून काढून घेऊया। हात नाही लावायचा, नाही तर चटका बसू शकतो किंवा पोळू शकतो हाताला।
आता बघा, मी हाताला साजूक तूप लावून घेतलं आहे चिटकू नये म्हणून, आणि थोडंसं असं हलकंसं कोमट झालं की आपण याला लगेच पटपट असं दाबून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याला लाटून पण घ्यायचं आहे, त्यामुळे याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आणि नंतर याला असं चपटं करून घेऊया, कारण व्यवस्थित लाटण्यानं आपल्याला याला लाटता पण आलं पाहिजे. बघा, अशा प्रकारे मी याला थापून घेतले. आता लाटण्याला पण तूप लावले, लगेच आपण भरभर आता याला लाटून घेऊया. साईडच्या जर कडा अशा वेड्यावाकड्या होत असेल तर काही हरकत नाही, मधनं मधनं त्यांना आपल्याला दाबून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि शक्य होईल तितकं आपण याला लाटून घेणार आहोत, खूप पातळ पण नाही लाटायचं, नाही तर मग आपल्या ह्या तिळाच्या वड्या अशा खूप कडक बनतील. थोड्याशा जाडसरच ठेवायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे मी अगदी पोळीपाट भरून इतकं मोठं याला लाटून घेतलं आहे. आता हे राहिलेले तीळ आहेत ते मी वरणं असे घातलेले आहेत, आणि पुन्हा लाटणं फिरून घेऊया, म्हणजे तीळ शक्य होतील तेवढे याला चिटकले जातात. ह्या वड्या आपण नंतर कट केल्या की मग हे वरचे तीळ खूप सुंदर दिसतात, त्यामुळं आपण आधी सुरुवातीला पोळीपाटावर पण तीळ घातले होते आणि शेवटी वरणं पण घातलेले आहेत. तर बघा, आता आपले तीळ चिटकलेले आहेत. आता आपल्याला लगेच याला कट करून घ्यायचं आहे, तर मी हे कटर घेतलेलं आहे, पिझ्झा कटर आहे. तर तुम्हाला हव्या तशा वड्या याच्या कट करू शकता. तर बघा, मी थोड्या मोठ्या मोठ्याच वड्या कट करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तिळाच्या वड्या बनवून थंडीमध्ये लहान मुलांना खायला देऊ शकता. खूप सारी ऊर्जा मिळते यापासनं. आणि संक्रांतीला आपण बाहेरनं मार्केटमध्ये तिळगुळ विकत आणतो, तर आता ते आणू नका, घरीच अशा प्रकारे तुम्ही तिळगुळ बनवा. आणि संक्रांतीला सर्वांना हे वाटा पण, खूप छान लागतात खायला. तुम्ही नक्की हे बनवून बघा, आणि तुम्हाला माझे हे संक्रांतीचे स्पेशल तिळगुळ कसे वाटले कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि अशा प्रकारे हे तिळगुळ बनवून तुम्ही अगदी 15 ते 20 दिवस थंड झाल्यानंतर एखाद्या डब्यामध्ये भरून स्टोअर करून ठेवू शकता, बिलकुल खराब होत नाहीत. आणि गरम गरम आहे तेच आपल्याला यांना कट करून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यामुळे वड्या व्यवस्थित पडत नाहीत. तर बघा, अशा प्रकारे आपण यांना कट करून घेतलं आहे. आता मी तुम्हाला एक एक वडी काढून पण दाखवते, तो खूप इझिली आपल्या वड्या निघल्या जातात. बघा, आता ही पहिली वडी आहे साईडची, त्यानंतर आता मी मधल्या वड्या काढून दाखवते तुम्हाला. बघा, किती छान चौकोनी शेप आला आहे आपल्या वडीला, तीळ पण किती छान दिसत आहेत यावरचे, खायला पण तितक्याच चविष्ट लागतात. आणि पहा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही, अगदी प्रमाणामध्ये बनलेले आहेत. तर तुम्ही ह्या वड्या नक्की बनवा, खाऊन बघा कशा वाटल्या हे मला नक्की नक्की सांगा. आणि संक्रांतीला नक्की बनवूनही बघा तुम्ही ह्या. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. आणि माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल, तर प्लीज प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. आणि पुन्हा एकदा माझ्या रेसिपीला खूप खूप शेअर करा. रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. धन्यवाद.